बघितला एकदम धूमवाला रिवर्स. आजचा क्लायमेट एवढा भारी आहे ना, असं वाटतं गाडी घ्यावा आणि जावा लांब कुठंतरी निघून इगतपुरी वगैरेला. तर प्लॅन तर आहे कुठंतरी जावा. एकदम अलिबागवाली फील येते, असं वाटतं आता अलिबागला जावा. पहिले अलिबाग कंटाळा यायचा, पण आता असं वाटतं काहीच नाही तर तेवढं तरी. होय बडी पडला असता, आता बडी मोठा होत चाललाय आता. Why do I feel like I linger between the words to say the words to remember. Now we're here to take control over your body and over your soul. We're gonna take back everything and lose it all, lose it all, lose it all. आता इथे जाम म्हणजे खतरनाक हवा चालले. आता घाटन देवीला आलो आम्ही मंदिरात. इथे बडी झोपलाय. बडीला पण घेतला, त्याला का घेतला? मग त्याला गाडीत ठेवला. झोपलेला ना. गुड बॉय. येताना एवढं भारी वाटत होतं ना. आता मी सांगू नाही शकत, तुम्ही बघितलं असेल. बडीला टिक्का लावला तर दिसतो बघा. आता फूड हिल्सला आलोय आणि आरशे फूड हिल्सला आलोय आणि ते सगळं बंद आहे. KFC बंद आहे, मॅकडॉनल्ड्स बंद आहे आणि स्टारबक्स पण बंद आहे. फक्त डॉमिनोज चालू आहे. आता डॉमिनोजच घ्यायला लागेल. काहीच नाही तर तुम्ही काय बघता? फ्लश कसं करू? अरे फ्लश कसा होतो? शाट. काम कच्ची. हात धुवायचाच विसरलो. केस पण भिजलेली ना. तर आता इथे बंद तर सगळंच आहे. डॉमिनोज चालू आहे, ते पण ऑनलाईन ऑर्डर करायला लागेल. ऑनलाईन ऑर्डर केली आणि आता येतं आहे. इथे जर यायचं असेल तुम्हाला तर इगतपुरीच्या रोडलाच येते, जवळपास कुठंतरी दिसेल तुम्हाला फूड हिल्स. समोरचा व्ह्यू बघा. इथे मोठाच्या मोठा डोंगर आहे समोर. फायनली आला अर्ध्या तासाच्या वेट नंतर. आराध्य दे गं थोडंसं घास. नाही घेत टाकला का सगळा? अर्धा तास थांबल्यावर आता कुठं भेटला खायला? बरं वाटतं जरा. फास्ट फूड खाला तुम्ही? फास्ट फूड आता किती वर्षांनी खाल्ला? 1.5-2 वर्षांनी. प्लॅस्टिकची नेड इथंच पेंडा ना सरच्या.
2 कॉफी 1 चहा हां एक ऑमलेट दिलेलं आहे आणि कांदा भजी जर तुमच्या बहिणी असतील आणि त्या लाईफ हॅकच्या व्हिडिओ बघत असतील तर त्यांना दूर ठेवा, कारण की ह्या आता दोघी ॲडिक्टेड झाल्यात त्या लाईफ हॅकच्या व्हिडिओजला. आणि आता पण ते एक लाईफ हॅक ट्राय करणार होते टिश्यू पेपरच्या बरोबर. पाणीची बॉटल घेऊन तिला उलटा करून टिश्यू लावून करणार होते. तसं नसतं ते.